नमस्कार मैत्रिणींनो, ओवी किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे खव्याच्या पोळ्या। तर त्यासाठी आपल्याला काय लागतं, कशा करायच्या आणि मध्ये आधी पोरांना खायला करून ठेवलं तर छान लागतात। ह्या मोठे पण खातात, पोरं पण खातात। तर आता आपण त्या बघूया। त्यासाठी आपण अर्धा किलो खवा घेतलाय। ह्या 4 वाट्या भरून आपला खवा भरलाय, म्हणून ही वाटी मुद्दामून ठेवली। ही आणि ही वाटी सेमच आहे आपली। तर 4 वाट्या खवा घेतला, त्याच्या वाटीसाठी आपण 2 वाट्या पिठी साखर घेतली, वेलदोड्याची पावडर, तूप। याला काही जास्त लागत नाही। आता पहिल्यांदा आपण तूप कढईमध्ये थोडंसं घालूया आणि खवा खमंग भाजून घेऊया। खवा भाजून जरी ठेवला तरी फ्रीजमध्ये छान राहतो, त्यामुळे खव्याच्या पोळ्या किंवा खव्याचा कुठलाही प्रकार आपल्याला करता येतो आणून जरी ठेवला खवा तरी। आता आपण हा छान खमंग भाजून घेऊया खवा, गुलाबी होईपर्यंत। आधीच गुलाबी आहे खवा चांगला आहे आपला। थोडासा भाजून घेऊया। आता पागळतो खवा भाजल्यावरती, मग आपण तो भाजेपर्यंत जरासा त्याच्यातला पाण्याचा अंश जाईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं फक्त आपल्याला, लगेच पागळतो। पांढरा खवा असला की जरा तो हे असतो, कमी गोड असतो। हा गुलाबी खवा आहे, हा गोड आहे खवा थोडा। आता आपण 2-3 मिनिटं खवा चांगला भाजून घेतलेला आहे, छान पातळ झाला आपला तो। आता हा गार झाला की परत घट्ट होईल, त्यामुळे आपण हा थोडा आता गॅस बंद करायचा आणि गार करून घ्यायचा। मग त्याच्यात आपण साखर आणि वेलदोड्याची पावडर, जायफळ हे टाकणार आहोत। आता आपण हा 5 मिनिटं गार करून घेऊ, तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया। तर त्याच्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलंय 1 वाटीभर, एवढीच भरून आपण गव्हाचं पीठ घेतलंय। तेवढाच आपण मैदा घेतलाय हा चाळून, आणि त्याच्यात आपण मीठ घालणार आहे, तेल घालणार आहे, थोडंसं चवीला मीठ घालणार आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं। थोडीशी आपल्याला साखर पण त्याच्यात घालायची, पिठी साखर घातली तरी चालते। पिठी साखरच आपण थोडीशी त्यात घालून घेणार आहे, कारण वरचं सारण आहे त्याला पण आपल्याला चव आली पाहिजे पिठाचं, पोळीचं। आणि 2 चमचे आपण ह्याच्यात तेल घालून घेणार, म्हणजे पोळी खुसखुशीत होती आपली। मैद्यामुळं काय होतं, पोळी खुसखुशीत होती। छान मैदा सगळा मिक्स करून घ्यायचा आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घ्यायचं। पोळी इतकंच भिजवायचं आपल्याला, जास्त पातळ वगैरे भिजवायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही भिजवायचं। अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि कणिक छान ती भिजवून घ्यायचं। हे आता आपला हा गोळा छान भिजवून झालेला आहे। थोडंसं आपण तेल लावून घेऊया त्याला आणि 10 मिनिटं पीठ तसंच ठेवूया झाकण ठेवून। तोपर्यंत आपण खव्याचं सारण करून घेऊ। आता आपला खवा छान म्हणजे गार नाही झालेला, कोमट झालेला आहे। तर आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया। 4 वाटे आपला खवा होता, आपण 2 वाट्या साखर घालणार आहे, कारण पोळीला चव पाहिजे, गोड झालं तर छान लागते। थोडी थोडी घालून बघू, थोडीशी एवढी आपण बाजूला ठेवूया। आणि वेलदोड्याची पावडर घालू आपण थोडीशी, जायफळ थोडंसं किसून घालायचं, ताजं जायफळ किसून घालायचं म्हणजे वास चांगला येतो। 1 पाव जायफळ घालायचं आपण त्यात, जास्त नाही घालायचं। आणि हे आता छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला। पूर्णासारखं आपलं छान सारण आपण ह्याचं करून घ्यायचं। हे थंड झालं की ते बरोबर घट्ट होईल। नाहीतर आपल्याला वाटलं पातळ झालं तर आपण काय करायचं, थोडीसं 2 मिनिटं परत गॅसवर गरम करायचं आणि ते साखरेचं पाणी सुटलेलं असतं ते आटवून घ्यायचं आणि तो घट्ट होतो मग छान। आता ही साखर आपण थोडीशी घालूया त्यात। थोडंसं आपण आता गरम करून घेऊ, म्हणजे लवकर आटेल आपलं। थोडंसं गरम करून घेऊया आता, त्यातला पाण्याचा अंश नसेल निघाला, त्यामुळे ते, आणि साखरेला पाणी सुटतंच ना, त्यामुळे जरा पातळ होतं।
आता हे आपण काढून ठेवलं आणि छान गार करून घेतलं. 2 मिनटं आपण ते फ्रीजमध्ये ठेवलं, त्यामुळे छान गार झालं. अगदी पुरणासारखं झालं हे. असा छान गोळा होतोय ह्याचा. तर आता आपण ह्याच्या पोळ्या बनवून घेऊया. आता कणिक पण आपलं छान भिजलेलं आहे, एकदम व्यवस्थित झालं आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. आता अशी त्याची गोळी करून घ्यायची. एवढी आपण कणिक घेतलेली आहे आणि आता तेवढंच आपण हा गोळा घेणार आहे. तेवढंच आपला हा गोळा जास्त घ्यायचा पण कमी नाही. आणि आता पिठामध्ये तो खालीवर चांगला करून असा हे करून घ्यायचा. त्याची पारी करून घ्यायची आपल्याला हातावरती. अशी छान पारी करून घ्यायची. आणि खव्याची पण असे गोळा करून घ्यायचा आणि तो ह्याच्यात घालायचा. आणि हे 2 बोटं असतात, ह्याच्यामध्ये धरून तो खाली सारायचा आणि कणिक वर घ्यायची अंगठ्याने. पुरणाच्या पोळीसारखीच आपल्याला ही पण पोळी लाटायची. असं असं खाली खाली लाटून सारून गोळा कणिक वर घ्यायची आणि सगळी कणिक एकत्र आणायची आपण. आणि वरती तोंड मिटवून टाकायचं मोदकासारखं आणि ते इथेच दुमडायचं. आणि आता हे छान पिठात घुळवून घ्यायचं आणि लाटायचं. तोपर्यंत आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपल्याला हवी तेवढी अशी पातळ जाड, जास्त पातळ पण नाही करायची. छान पुरण झालेलं आहे, पोळी पण छान होईल. आता एवढी आपण छान लाटून घेतलेली आहे. एवढी जाड ठेवायची आपल्याला, जास्त शेवटपर्यंत आपलं पुरण गेलेलं आहे त्याचं. आणि थोडंसं आता आपण तव्यावरती तूप घालून घेणार आणि मंद गॅस करायचा. तवा तापलेला आहे आपला, मंद गॅस करायचा. त्याच्यावर आपल्याला छान भाजून घ्यायचं. 2 मिनटं आपण शेकून घेतली. अशी छान आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायची. आपल्याला छान छान झालेली आहे पोळी आपली. खरपूस भाजून घ्यायची छान. त्याच्यावर आपण तूप सोडूया. तूपच घालायचं, तेल लावायचं नाही. तेल लावलं तरी चालतं, पण तुपाने चव छान येते. छान झाली आपली पोळी. छान आपली अशी खरपूस भाजून झालेली आहे छान. आता ही आपण काढून घेऊया आणि अशीच आपण दुसरी पण करून भाजून घेऊया. तर आता ह्या अशा आपल्या खव्याच्या पोळ्या, छान खमंग खव्याच्या पोळ्या तयार आहेत. तर तुम्ही पण ह्या अशाच करून बघा. नुसत्या कणकीच्या केल्या तरी चालतात, मैद्याच्या केल्या तरी चालतात. पण मैद्याच्या केल्या तर त्या जास्त खुसखुशीत होतात. आणि मैदा कसाही आपल्याला पोळी फुटत नाही आपली, म्हणून आपण मैद्याच्या केल्या. मैदा निम्मा घालायचा, कणिक निम्मी घालायची. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ओमी किचन पाहत राहा. तोपर्यंत धन्यवाद.